सिरियलसाठी पीक दाखवतो आणि तू पण केलं करते का क्रेझी माझ्यासारखे आपण काहीतरी क्रेझी करायचं काहीतरी ही पॅन्ट अशी थोडेसे अडे आजूबाजूला उठले आम्ही 9 एकरच उठले 9:30 तर बरोबर औषध या महिन्यात या आता पुढच्या संडेपर्यंत ना बॉल एकदम कडक औषध खानापिना सुरू होतं आता चिकन मच्छी काय बोलतो आम्ही बघू माझे थोडं 8.3 आहे आपण एक आठवड्यानंतर बघू कमी आहे आज पाणी पडलं ना त्यानंतर ना आज थंडी आणि ठीक आहे पहिलं ती पोरा कुणी गोष्ट अलगच थोडा दपक्ष बारावत आले पण थोडे हापूरचा रात्री 12 आमच्यापर्यंत बाहेर आता हे रेसन कधी डाळबी आयुष्यात चालण्याचा
आमच्या एवढे नका तिला यावं सुद्धा जिब्बा द्या पैसे बाबा आता गोवा आले ना गोवा आले ओरडायचं हां गाडी टनल छोटंसं अर्चना यायला ते मी यायला मी आली मी येतो आईचं मम्मीने या ट्रेन मी नाही जस्ट थोडं पाय चल